आज शेतो अभ्यास दिवस 32, इयत्ता दुसरी, विषय मराठी, क्षेत्र वाचन क्षमता श्रवण भाषण वाचन संकल्पना चित्र वाचन। बघा आज आपल्याला 32व्या दिवसामध्ये चित्राचं वाचन, मग आपण आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये वेगवेगळी रंगीचित्र पाहतो, पण त्या चित्रावरनं आपल्याला त्या चित्राचं वाचन करता येणं गरजेचं आहे। मग ते चित्र असतं एखाद्या खेळाविषयी असतं, बाजाराविषयी असतं, किंवा एखादा बसस्थानक दाखवून त्यावरती गर्दी, किंवा रेल्वे स्थानक, मंडई, एखादी जत्रा, म्हणजे असं गर्दीचं ठिकाण दाखवून त्या चित्रावरून विद्यार्थी किंवा पाल्य जास्तीत जास्त कसा बोलेल, कसा बोलता होईल यासाठी ते चित्र दिलं असतं। मग आपल्याला काय असतं की प्रथमतः चित्र पाहिल्यानंतर काय करावं, तर त्या चित्राचं प्रथम निरीक्षण करायचं, म्हणजे आपल्याला त्या चित्रामध्ये काय काय पाहायला मिळतं आहे ते पाहायचं, त्यानंतर ते चित्र कोणत्या ठिकाणचं असं हे विचार करायचा, त्यानंतर त्या चित्रामध्ये तुम्हाला जे दिसतं ते शब्द आपल्या वहीत लिहायचे। म्हणजे जर तिथं एखाद्या बाजार किंवा मंडई चित्र असेल, तर त्या बाजारामध्ये त्या मंडईमध्ये जी दुकान दिसतात त्या दुकानाची किंवा फळ विक्रेत्याची किंवा भाजी विक्रेत्याची नावं, म्हणजेच कोणकोणत्या भाज्या आहेत, कोणते फळं आहेत, ती नावं लिहायची, म्हणजे जेणेकरून आपल्याला विद्यार्थी त्या दृष्टिकोनानं त्या चित्रावरून विचार करू लागेल। त्यानंतर तेथील असणारी गर्दी, दुकानं, फळे याविषयी त्याला काय करायचं आपण बोलतं करायचं। त्यानंतर त्या चित्रावरती जे दुकान आहे त्या दुकानामध्ये किंवा भाजी विक्री दुकान जे आहे किंवा मंडई आहे किंवा जो भाजी विक्रेता आहे तो काय बोलत असेल, तो काय विकत असेल, तो कसा बोलत असेल याचं आपल्या विद्यार्थ्याला थोडंसं काय करायचं आठवा लावायचं किंवा त्याच्यावरती त्याला बोलतं करायचं, बरोबर। त्यानंतर चित्राचं निरीक्षण केलं, चित्र पाहिली, चित्रावरशी काय केलं आपण त्यातले असणारे शब्द लिहिले, त्यानंतर त्या चित्राचं एखादं दुकान सांगितलं किंवा इतर काय सांगितलं त्यानं, तर त्या दुकानाचं नाव काय असेल, त्या दुकानामध्ये काय काय विकलं असेल, मुलं त्या दुकानातून काय मागतील, मोठी माणसं त्या दुकानामध्ये काय येऊन मागतील, असे प्रश्न विचारायचे, जेणेकरून आपला पाल्य आपला विद्यार्थी चांगल्या प्रकारे अचूक समजपूर्वक उत्तर देईल ही अपेक्षा करून त्याला प्रश्न विचारायची आणि त्याला बोलतं करायचं। मग त्या चित्रामध्ये असणारी नावं तो काहीतरी वहीत लिहील, त्यावरून तो नावावरून ते दुकान कशाचं आहे, त्या दुकानावरती नाव काय असेल, त्या दुकानात काय काय मिळत असेल, असे प्रश्न त्याच्या मनामध्ये येतील तेव्हा तो आपल्याला त्याचे विचार आपल्याला सांगेल। त्यानंतर त्यातले जे वस्तूचे नाव सांगितलं तर त्याची किंमत तो अंदाजे किती सांगेल, असे प्रश्न विचारून त्या विद्यार्थ्याला त्या चित्राची माहिती करून त्याच्याविषयी त्याला बोलतं करायचं, आणि जेणेकरून तो बोलता झाला की त्याचं ज्ञान वाढेल। मग तुम्ही लगेच त्याला काय करायचं असे वेगवेगळे शब्द विचारायचे, शब्दावरून त्याला परत ते दुकान, वस्तू, किंमत, मागणी, त्यानंतर लहान मुलं काय म्हणत असतील, मोठी माणसं काय म्हणत असतील, असे प्रश्न विचारून त्याला काय करायचं बोलतं करा, आणि ते सर्व काय करायचं त्याला वहीत त्याच्या शब्दात लिहायला व्हायचं। लेखन केला भाग आपला पाल्य आपला विद्यार्थी अचूक वाचतो का हे पण पाहायचं, आणि तो काय करायचं अचूक वाचला की आपण स्वतः वही घ्यायची आणि तिने लेखन केलेला भाग स्वतः चेक करायचा, तपासायचा, आणि चुकले काही शब्द असतील तर त्याला ते समजून द्यायचे, पुन्हा तो त्या शब्दाला लेखन करताना चुका करणार नाही आणि आपलं अक्षर स्वच्छ सुंदर काढेल, आणि ज्या ठिकाणी त्याची वाक्यरचना थोडीशी वेगळी वाटली तर तुम्ही काय करायची त्याला ती वाक्यरचना व्यवस्थित करून द्यायची, म्हणजे अर्थपूर्ण करून द्यायची। बघा त्यानंतर खाली आपला त्यांनी कल्पक होयामध्ये काय केले, एक फलकावरती काही शब्द कोड्यासारखे अक्षर लिहून दिलेत आणि त्याच्यापासून अर्थपूर्ण शब्द तुम्ही शोधायचे आहेत। मग हे अर्थपूर्ण शब्द हे आपल्या दिलेल्या या चित्रावरतीच असणार आहेत, पण या ज्या शब्द तयार करायचे आहेत
अर्थपूर्ण त्याच्यामध्ये कोणत्याही शब्दाला, कोणत्याही अक्षराला, कोणत्याही प्रकारचा काना, वेलांटी, उकार, मात्रा, अनुस्वार कोणताही कमी करता येत नाही किंवा ज्यादाही लावता येत नाही किंवा नवीन एखादा अक्षर घेऊन आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करता येत नाही. यामधीलच अक्षर घेऊन आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. बघा ह्याच्यामध्ये आपण लगेच सांगू शकतो बाजार, त्यानंतर आई, आईस्क्रीम, त्यानंतर घंटा, त्यानंतर भेळ, अशी काय करील आपण शब्द सांगू आणि आपला विद्यार्थी पण सांगेल त्याला ते शब्द लिहायला लावायचे आणि त्याच्याकडून चांगल्या प्रकारे अभ्यास करून घ्यायचा.